नमस्कार, तुम्हा सर्वांचं कुकिंग विथ मेघामध्ये स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत अजून एक नवीन रेसिपी, ती म्हणजे पोटॅटो वेजेस किंवा चीजी पोटॅटो वेजेस। तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा एखादी पार्टी असेल आणि वेळ खूप कमी असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे। चला तर मग पोटॅटो वेजेस कसे बनवायचे ते बघून घेऊया। पोटॅटो वेजेस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिरलेले 7 ते 8 बटाटे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला पावडर, तुमच्या आवडीचे चीज, क्रश केलेली लाल मिरची किंवा चिली फ्लेक्स, इटालियन हर्ब्स, यामध्ये ओरेगानो, थाईम आणि पार्सले घेतलेले आहे, चवीपुरते मीठ आणि ऑलिव्ह ऑइल। बटाटे आपण सालीसकट वापरणार आहोत, त्यामुळे स्वच्छ धुवून आपण ते या पद्धतीने चिरून घेणार आहोत। एका वाटीमध्ये सर्व ड्राय मसाले आणि चवीपुरते मीठ घालून मिक्स करून ठेवून द्या। एका बेकिंग ट्रेमध्ये सर्व बटाटे काढल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचा ऑलिव्ह ऑइल घालून घेणार आहोत आणि ते छानपैकी मिक्स करून घ्या, म्हणजे सर्व बटाट्यांना ऑलिव्ह ऑइल व्यवस्थित लागेल। सर्व ड्राय मसाले बटाट्यांवरती घालून ते मिक्स करून घ्या। मसाला हा सर्व बाजूने लागला जाईल हे नक्की बघा। हे बनवत असताना मी 200 डिग्री सेल्सिअसला ओव्हन प्रीहीट करायला ठेवलेला आहे। प्रीहीट झाल्यानंतर आपण हे सर्व पोटॅटो वेजेस 30 मिनिटासाठी बेक करून घेणार आहोत। 30 मिनिटानंतर आपल्या पोटॅटो वेजेसला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आपले पोटॅटो वेजेस तयार झालेले आहेत। एका प्लेटमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चीज मिक्स करून घ्या आणि गरम पोटॅटो वेजेसवरती हे सर्व मिश्रण घाला। ओव्हन जरी बंद असला तरी तो गरम असणार आहे, त्यामुळे 3 ते 4 मिनिटासाठी आपण हे ओव्हनमध्ये ठेवून देऊया। ओव्हनमधून काढल्यानंतर आपले पोटॅटो वेजेस आता सर्व करायला तयार झालेले आहेत। पोटॅटो वेजेस एकदम कलरफुल आणि खूप यमी दिसत आहे। तुम्ही हे गार्लिक सॉस किंवा टोमॅटो केचप सोबत देखील खाऊ शकता। याच पद्धतीने तुम्ही ब्रोकोली किंवा कॉलीफ्लॉवर वापरून ही रेसिपी बनवू शकता। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजून रेसिपीसाठी कुकिंग विथ मेघाला सबस्क्राईब करा।